नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मसाले छोले. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 कप छोले 1 रात्र भिजवून सकाळी कुकरमध्ये शिजवून घेतले आहेत. छान असे मऊ शिजवून घ्यायचे. मध्यम आकाराचा कांदा, टोमॅटो, धने जिरे पूड, आलं लसूण, लवंग, बदाम फूल, दालचिनी, जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर, ओले खोबरे, पाणी, तेल. मसाले छोले करण्यासाठी प्रथम आपण मसाला करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओले खोबरे, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण, धने जिऱ्याची पूड, लवंग, बदाम फूल, दालचिनी घालून घेऊया. जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सर्व साहित्य आपण आता बारीक करून घेऊया. मसाला येथे मी वाटून घेतला आहे. मसाला वाटताना त्यात थोडीशी साखर घालावी. तर मग आता आपण पाहूया मसाला छोले कसे करायचे. प्रथम गॅस लावून घेऊ. कढई छान अशी तापवून द्यावी. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतावे. तेल आता छान असं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालूया. छान असं हलवून घेऊया. मसाला तेल सुटोपर्यंत भाजून घ्यायचा. त्यामुळे छोले आपले मसाले एकदम झणझणीत चमचमीत होतात, दिसायलाही छान होतात. छान असा मी तेल सुटोपर्यंत भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आपण आता तिखट टाकूया. 2 चमचे तिखट, चवीनुसार मीठ. तिखट हे आपलं घरचं वापरू शकता. मिरची पूड जी बाहेर भेटते ती न वापरता घरी जी आपली चटणी असते ती वापरू शकता. तिखट घातल्यानंतर असं छान तेल सुटोपर्यंत भाजून घ्या. यामध्ये आता आपण कोमट पाणी ओतून घेऊया. यामध्ये आता आपण छोले घालून घेऊया. छान अशी उकळी यायला लागली की एक मंद आचेवरती 10 मिनिटं झाकून ठेवावे. मी झाकण आता उघडते.
बघा किती सुरेख असा छोले मसाला आपला तयार आहे। तुम्ही नक्की एकदा करून पहा, आवडेल तुम्हाला। यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया। टेक्स्चर ही छान आले आहे। असा आपला तयार आहे छोले मसाला। अशाच आपल्या नवनवीन चमचमीत व चवदार रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा।